वेलकम टू मालवणी तडका। आज आपण पाहणार आहोत रवा आणि उडीद डाळ वापरून केलेले डोसे आणि आंबोळ्या। रव्याच्या आंबोळ्या करण्यासाठी लागणारे साहित्य आहे, मी इथे 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि ह्याच वाटीने मापून हा 3 वाटी रवा घेतलेला आहे। रवा हा आपण रेग्युलर जो यूज करतो रवा करण्यासाठी तोच घेतलेला आहे आपण, जसा आपण उपमा वगैरे बनवतो। हा 3 वाटी रवा घेतलेला आहे, 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे। रव्याचे आंबोळे किंवा डोसे बनवायचे असेल तर त्यासाठी वेळ फार कमी लागतो कंपेअर टू तांदळाचे डोसे बनवतो त्या कंपेअरने आपल्याला वेळ फार कमी लागतो। ही जी उडदाची डाळ आहे ती आपण फक्त उडदाची डाळच उमळत ठेवायची आहे आपल्याला। साधारण 2 ते 3 तासामध्ये ती थंड पाण्यामध्ये उमळते। जर आपल्याकडे वेळ कमी असेल तर आपण ती 1-1.5 तासामध्ये गरम पाण्यात सुद्धा उमळवू शकतो। ही उमळत घालताना स्वच्छ धुवून उमळत घालायची आहे आणि नंतर ती वाटून घ्यायची आपल्याला। आपली उडदाची डाळ छान वाटून झालेली आहे। उडदाची डाळ वाटण्याच्या पूर्वी सुद्धा आपल्याला ती 2-3दा धुवून घ्यायची आहे। रव्याच्या आंबोळ्या खूप झटपट होतात आणि खूप छानही लागतात। हा मी रवा पातेल्यात घेत आहे, त्यामध्ये मी हे पाणी घालणार आहे। पाणी भरपूर घालायचं आहे आपल्याला, तो पूर्ण भिजेल एवढा। तो रवा पूर्ण भिजल्यानंतर जे वर जे पाणी येणार आहे ते आपण नितळून टाकणार आहोत। रवा भिजून झाल्यानंतर त्यातलं जे वर येणारं पाणी आहे ते पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचं आहे लगेचच। रवा आपण भिजवून घेतलेला आहे, त्यामध्ये आता ही उडदाची डाळ मिक्स करायची आहे। हे मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत। या मिश्रणामध्ये गरजेनुसार आपण पाणी घालणार आहोत। हे मिश्रण खूप पातळ करायचं नाही आहे, गरज लागली कारण उडदाच्या डाळीमध्ये वाटताना आपण पाणी घातलेलं आहे, रवा धुताना आपण पाणी घातलेलं आहे, त्यामुळे गरज लागली तरच पाणी घालायचं आहे। आपलं मिश्रण रेडी आहे। हे आपण आता 7 ते 8 तास सेट करण्यासाठी म्हणजे पीठ येण्यासाठी ठेवणार आहोत। थंडीच्या दिवसामध्ये साधारण 10 तास तरी लागतात पीठ येण्यासाठी। अशा वेळेला आपण यामध्ये जर गरम पाणी वापरलं तर पीठ लवकर येतं। आपलं डोस्याचं पीठ आलेलं आहे। हे मी आदल्या दिवशी रात्री 8 वाजता साधारण उडीद डाळ भिजत घातली होती। 3 तास 11 वाजेपर्यंत ती चांगली भिजली, त्यानंतर मी ती वाटून घेतली आणि ती मी रव्यामध्ये मिक्स केली 11 वाजता साधारण। आता हे सकाळचे 8 वाजलेले आहेत। आता मी डोसे करणार आहे। पीठ आपलं चांगलं आलेलं आहे। पीठ खूप चांगलं येणं गरजेचं असतं, नाहीतर डोसे आपले बरोबर होणार नाहीत। पण ते खूप आंबटही झालं नाही पाहिजे, त्याची चव बदलते। ह्याच्यामध्ये आपण रात्रीही मीठ घालू शकतो सेट करायला ठेवताना, पण मी हे सकाळी आत्ता घालते आहे। मीठ चांगलं मिक्स करून घेणार आहे। आपण इथे पॅन गरम करत ठेवलेला आहे। सुरुवातीला पॅन मोठा गॅस करून तापवून घ्यायचा आहे चांगला, त्यानंतर तो बारीक करायचा गॅस। आता आपण यावर पीठ टाकून घेणार आहोत। हे जास्त पसरवायचं नाहीये, हलकं पसरवायचं आहे, कारण आंबोळी ही जाडच असते। सेट डोसा गॅस आपण मध्यम करायचा आहे, त्यानंतर त्यावर आपण झाकण ठेवून घ्यायचे। साधारण 1 ते 1.5 मिनिट झालेला आहे। आपला डोसा चांगला शिजलेला आहे, मध्ये थोडासा आहे ओला, त्याने काही फरक पडत नाही। आपण यावर आता थोडंसं तेल घालून घेणार आहोत।
डोसा आपण आता परतून घेणार आहोत. कलरही छान आलेला आहे. डोसा दुसऱ्या बाजूला किंवा आंबोळी दुसऱ्या बाजूला परतल्यानंतर त्याच्यावर झाकण नाही ठेवायचे. आपली आंबोळी तयार झालेली आहे. पाहू शकता दुसऱ्या बाजूनेही खूप छान कलर आलेला आहे त्याला. आपण त्यात काढून घेऊन अजून एक टाकून घेऊया. पण तवा पुसून घेणार आहोत. यावर आपण तेल जरा सुद्धा ठेवणार नाही आहोत. प्लेन तवा करायचा आहे. आंबोळी घालताना आपण त्याच्यामध्ये तेल घालणार नाही आहोत. यावर आता आपण परत झाकण ठेवून घेऊया आणि 1 ते 1.5 मिनिट वाट पाहूया. आपली दुसरी आंबोळी सुद्धा तयार आहे. यावर आता परत आपण तेल घालून घेणार आहोत परतण्यापूर्वी. आता मी ती परतून घेते. मी इथे 2-3 आंबोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. खूप छान झाले. याच पिठाचे मी आता तुम्हाला डोसे करून दाखवणार आहे. पातळ डोसे करून दाखवणार आहे. आंबोळे ह्या आपल्याला उसळ, चिकन, मटनचा रस्सा याबरोबर खूप छान लागतात. आता आपण डोसे करून पाहूया. डोसे करण्यापूर्वी तवा खूप चांगला तापलेला पाहिजे. त्यानंतर आपण जेव्हा डोसा त्यावर टाकणार आहोत, पीठ त्यावर टाकणार आहोत, तेव्हा आपली फ्लेम कमी हवी. गॅस कमी करून घ्यायचा आहे. डोस्याचं पीठ जेव्हा आपण तव्यावर टाकणार आहोत त्यावेळेला आपल्या तव्यावर तेल नसायला हवं. मी घट्टच पिठाचे डोसे करून दाखवणार आहे. डोस्याला थोडंसं पातळ पीठ केलं तर चालू शकतं. आपला डोसा छान पातळ टाकला गेला आहे. तुम्ही पाहू शकता. हे जे तव्यावर तेल असतं तर तो डोसा नीट पसरला नसता डोस्याचं पीठ. आता आपण यावर झाकण न ठेवता थोडा वेळ 1 मिनिट वाट पाहणार आहोत. 1 ते 1.5 मिनिट. 1 मिनिट झालेला आहे. त्यावर आता आपण तेल घालून घेणार आहोत. तेल थोडं जास्त घालायचं आहे क्रिस्पी होण्यासाठी. गॅस आपला मध्यम असला पाहिजे. आपल्याला जर डोसा अजून पातळ हवा असेल तर आपण हे सुद्धा असं करून घेऊ शकतो. त्यामुळे आपला डोसा अजून पातळ होणार. पण ते सुरुवातीला करायचं नाही. डोसा सेट करून झाल्यानंतर 1 मिनिटाने करायचं आहे. अजून आपल्याला 1 मिनिट वाट पाहायची आहे. थोडेसे ब्लॅक स्पॉट आल्यानंतर आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. डोसा इथे असा ब्राऊन वगैरे झालेला आहे. आता आपण तो काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. याला आपण परतायचं नाही आहे. आपला डोसा छान क्रिस्पी झालेला आहे. पाहू शकता तुम्ही. पुन्हा एकदा मी सांगते. डोसा जेव्हा आपण डोस्याचं पीठ जेव्हा आपण तव्यावर टाकतो त्यापूर्वी आपला तवा खूप चांगला गरम असायला हवा. त्यानंतर डोस्याचं पीठ आपण जेव्हा टाकणार तेव्हा आपला गॅस स्लो असायला हवा. त्यानंतर डोसा तव्यावर असणार तेव्हा आपला गॅस मीडियम असायला हवा. परफेक्ट डोसा होण्यासाठी या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आपल्याला. रवा आणि उडीद डाळ वापरून केलेले डोसे आणि हे सेट डोसा म्हणजेच आंबोळी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.